आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये भाजप पुरस्कृत पॅनलनं घवघवीत यश मिळवल्यानंतर भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या विजयानंतर काय म्हणालेत प्रभाकर सावंत पाहूयात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज राज्यातील ग्रामपंचायतीचा निकाल जाहीर झाला आणि हा जो निकाल आलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, तो सन्माननीय मोदीजींनी गेल्या 9 वर्षात केलेल्या कामाचा, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं, शिंदेजी असतील, अजित पवार असतील, यांच्या सगळ्या नेतृत्वाखालच्या महाराष्ट्र शासनाचा, या सरकारच्या सगळ्या कामाचा असा एक निष्कर्ष आहे आणि एक ते घवघवीत यश असं मिळालेलं आहे. अख्ख्या महाराष्ट्राचा आपण विचार केला तर 842 ग्रामपंचायती महायुतीने जिंकलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल फक्त 320 ग्रामपंचायती महाविकास आघाडीकडे राहिले आहेत आणि 190 ग्रामपंचायती इतरांकडे आहेत. हा झाला संपूर्ण महाराष्ट्राचा लेखाजोखा आणि हाच सगळा विषय संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. एक भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मला सांगायला खूप आनंद वाटतो. मी माझे सगळे नेते आहेत, सन्माननीय राणेसाहेब आहेत, सन्माननीय पालकमंत्री आहेत, त्याचप्रमाणे आमच्या तिन्ही विधानसभेचे प्रमुख आहेत, आमदार नितेशजी राणेसाहेब आहेत, निलेशजी राणे आहेत, राजन दिले आहेत, अतुलजी आहेत, जठार साहेब आहेत. या सगळ्या नेत्यांना आणि माझ्या सगळ्याच जिल्हा पदाधिकारी जे आहेत ते सगळ्या सहकार्यांना, माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो. ते अशासाठी की या सगळ्या निवडणुकांमध्ये अत्यंत चांगलं प्रदर्शन हे आमच्या भारतीय जनता पार्टीकडून. जिल्ह्यामध्ये 24 ग्रामपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या आणि या 24 संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये तब्बल 17 ग्रामपंचायती या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. त्यातल्या 15साठीची निवडणूक होती आणि 2 ग्रामपंचायत बिनविरोध आणि त्यानंतर 2 ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामविकास आघाडी जनता पार्टीमध्ये विलीन होतील किंवा भारतीय जनता पार्टीला जोडल्या जातील आणि फक्त 5 ग्रामपंचायत या ठाकरे गटाकडे आहेत. आणि विशेष या निकालाचं असं आहे की ज्या 5 ग्रामपंचायती ठाकरे गटाकडे राहिलेल्या आहेत त्या 5 पैकी 3 ठिकाणी फक्त त्यांचे सरपंच निवडून आले. एक रामेश्वर आहे, दुसरं बेळणे खुर्द आहे आणि मायगणी आहे. फक्त सरपंचाने उरलेले 7च्या 7 सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले. एकूण जर सदस्य संख्येचा विचार आपण केला तर 187 सदस्य या सगळ्या निवडणुकांमध्ये होते आणि 187 पैकी तब्बल 132 सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. हा आकडा साधारणतः 75% जातो. थेट सरपंचाची निवडणूक सुद्धा एक झाली होती चापेकोरला, ती सुद्धा भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे. अशा पद्धतीने आम्ही जे कायम म्हणतो की 100% भाजपा, त्या दृष्टीने आमची वाटचाल आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून पहिलीच निवडणूक होती आणि या पहिल्या निवडणुकीची चांगली विजयी सलामी मला सगळ्यांच्या सहकार्याने देता आली, याबद्दल मला समाधान आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सगळ्याच आमच्या नेत्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्या मतदारांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सांगावंसं वाटते की या पुढच्या ज्या निवडणुका आहेत लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर उमेदवार उभा राहील आणि तो चांगल्या मताधिक्याने आम्ही निवडून आणू. त्याचप्रमाणे 3 विधानसभा जिल्ह्यातल्या आहेत, कडकवली आहे, कुडाळ मालवण आहे आणि सावंतवाडी आहे. या तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा कमळ निशाणीवरचा उमेदवार आम्ही उभा करणार आणि तो कमळ निशाणीचा उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येणार. अशा प्रकारे ग्रामपंचायत म्हणजे पंचायत ते पार्लमेंटपर्यंत संपूर्ण भारतीय जनता पार्टीचं 100% रूप आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल. आणि या निवडणुकीसाठी सगळ्यात मदत कोणाची झाली असेल तर मोदींच्या नेतृत्वाखालच्या सरकारला 9 वर्ष झाली. राज्यामध्ये आपलं सरकार आहे, या दोन्ही सरकारने केलेली कामं आहेत. विशेषतः मोदीजींनी महिलांसाठी केलेलं काम होतं, त्यामुळे महिला वर्ग आमच्या भारतीय जनता पार्टीचा चांगला मतदार म्हणून समोर आला. युवकांसाठी केलेलं आहे, त्यामुळे युवकांनी आम्हाला चांगलं मतदान दिलं. शेतकरी सन्मान योजना आहे, 12,000 रुपये तब्बल आपण शेतकऱ्यांना सन्मान म्हणून देतो, ती सगळी शेतकरी मंडळी आपल्या बरोबर राहिली. आयुष्यमान कार्ड आहे, त्यामुळे ही सगळी लोक राहिली. अन्न सुरक्षाचं परत 5 वर्षाची मुदत आपण वाढवलेली आहे, त्याचाही फायदा झाला. त्याचबरोबर विश्वकर्मासारखी एक अद्वितीय अशी योजना या सरकारने आणलेली आहे. त्यामुळे समाजातल्या सगळ्याच घटकांना न्याय देण्याचं काम हे सरकार करतंय आणि या सगळ्याचा आमच्या कार्यकर्त्यांनी चांगला उपयोग केला.
घराघरापर्यंत या सगळ्या गोष्टी मुळे त्याचं सगळं मतात रूपांतर झालं आणि एक घवघवीत असं यश आम्हाला मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टी प्रत्येक बूथवर 51% मतदार आपले कसे होतील याकडे पाहतंय आणि मला वाटतं या निवडणुकीच्या दृष्टीने ते आमचं कार्य सिद्धीच गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा ते करता भारतीय जनता पार्टीचे आणि सगळ्या मतदारांना धन्यवाद देतो. त्यांना सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. सर, या ठिकाणी कुडाळ मालवण मतदारसंघ असेल, सावंतवाडी मतदारसंघ आणि कणकवली मतदारसंघ यामध्ये जे आमदार लढणार आहेत विधानसभेसाठी ते भाजप या चिन्हावर लढणार की वेगवेगळं काय असेल? भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी संपूर्ण जिल्हाभर ज्यावेळी बैठका करतो, जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतो, या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी इथे मोठ्या संख्येने आहे. भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर जास्त आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचा साहजिकच आग्रह असा आहे की तिन्ही सीट या भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवर आपल्याला लढायला मिळायला पाहिजे आणि या बाबतीत निर्णय घेणारी आमची नेते मंडळी आहेत. पण ही सगळी नेते मंडळी योग्य तो निर्णय घेतील आणि कार्यकर्त्याच्या मागणीचा सन्मान करतील असा मला विश्वास आहे. आमदार वैभव नाईक यांनी माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केलेल्या नाराजीवरती असं म्हटलं होतं, सागर बंगल्यावरती समज दिली की समजूत काढली, काय सांगा? खूप दिवस असं सगळं चाललेलं आहे की वैभव नाईकांची या मतदारसंघामध्ये पिछेहाट होते. आजच्या सगळ्या निवडणुकीचा निकाल बघाल तर आचऱ्यासारखी मोठी ग्रामपंचायत आम्ही एक हाती काढली. वालावल जी 20 वर्ष आमच्याकडे आहे ती पूर्ण बहुमताने आमच्याकडे टिकवली. त्यांच्या ताब्यातली आम्ही भडगाव घेतली. त्यामुळे या मतदारसंघामधला जो काय आमदारांचं वर्चस्व होतं किंवा होल्ड होता ते म्हणत होते तो सगळा कमी होत चाललेला आहे आणि त्यामुळे आमदारांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यामुळे जनतेच्या मनात संभ्रम होईल, आमच्या नेत्यांना दुखवलं जाईल, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल, अशा प्रकारची वक्तव्य करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. मला वाटतं त्यांच्या विधानाकडे फारसं गंभीरतेने पाहण्यापेक्षा आम्ही आमचं काम करत राहू आणि सन्माननीय निलेशजी राणे यांना या मतदारसंघातून आमदार करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.